हो नाच नाच आठवत ना आठवत नाही हो नाच पहिलो आपलो नाचा तो पहिलो पवारने जोर केला ना लेजिम नाही तुका चिकच केला हा काय दा प्लॅन केला अरे ह्यात आता ना अरे तरी म्हटलं याको मैत्रीण तुझी तेव्हा दोघवली सेम तर मंडळी अशा प्रकारे आरती वगैरे झालेलो नैवेद्य वगैरे दाखवला आणि आत्ता दत्त मंदिरात पालखी बाहेर पडली आहे आणि पालखीसाठी जाऊचा फुलपथक आमच्या वाडीचा आणि चला चैतन्य आणि मी चाललो दोघ जण चैतन्य कुत्रे बघ मध्ये जायचो बघ
आवाज दोघवली सेम आहे.
आठवत नाही हा. तो ना पहिलो आपलो नाचा तो पहिलो. पवारने जोर केला ना. चिंगे लेजिम नाही तुका. मॅचिंगच केला हा. काय दा प्लॅन केला.
तुम्ही जागा शोधित असतास की हा जागा शोधित असता बघतोय मी. मंडळी अशा प्रकारे पालखी वगैरे आतमध्ये गेली आणि आता ढोल वगैरे वाजून झाले आणि आता घराकडे चालले आणि रात्री आपली डबल बारी आहे, लेडीज डबल बारी आहे आणि ती बघणार, बघूया जमली तर दाखवतले, नाहीतर पुढच्या भागात. अगोदरच आपल्याला सांगितल्याने भजन कसं व्यवस्थितच हो बाबा, तुम्ही अगदी काळजीच करू नको, कारण आमची जोडीत तशी, बाकी नसतं काय होणार ना. म्हणून तुमचा बरा हो, एकदा टेका सांगणार बुवा उडाव पेटव, नंतर माझी पाळली की माका सांगणार बुवा साला काढ, आणि आता भात कापून झाला बुसकाट पाडून, आणि एकदा काय दोघांचा गुंपला तुम्ही सांगत नको, तुमचा काय तर तुम्ही घ्यावा बघून, आम्ही आपले चाललो घरात झोपा, होय ना. काय बोलतच नाही बहुतेक थंड्या असे बोलत राहा मध्ये मध्ये. कसा बुवाणी सांगितलं आणि आजकाल टाळी कशाची वाजतात, काय चुरो घेणार आणि तंबाखूती आजकाल टाळी वाजतात. पण खरोखरच आज व्यसन एवढा वाढत चालला की लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना व्यसन लागलेलं, कारण आजकाल बुवा तंबाखू योग गेलो, आता काय लावो तोंडात भरलेला वाटला, म्हणजे बोलत होत नाही का विमल, दाने दाने में म्हणजे तू दानो दानो खाएंगे म्हणतो, फुकट घालवणार नाही, तर केसर बिसर काय असतं ऍड बघता. विमल म्हणजे गुजरातमध्ये पान मसाला म्हणून खातो, पण आपल्याकडे भारतात त्याचा गुटखा करून टाकला, म्हणजे सोबत तंबाखू असतं
तो टाकतोय ना म्हणजे तो गुटखा झाला. लहान पाकिट आणि मोठा पाकिट एकत्र करतात ती खुळखुळ वाजवतात. म्हणजे ज्याने कोणी लहानपणी वाजवलं नाही होत ते आता वाजवतो. पण खरं बुवा लहान पोरगं म्हणजे 7वी 8वीत असतात. तो रस्त्याने जायला होतो त्याच्या हातात विमल आणि मी बघितल्याबरोबर ते का म्हणते अरे तुझं वय किती आणि या खातच काय थांब म्हटलं तुझ्या औषध जाऊन सांगतो. तो पोरगो काय सांगता माझ्या औषध सांग नाही तर बापसात सांग मी काही घाबरत नाही. तो पोरगो काय सांगता बघा औषध सांग नाही तर बापसात सांग मी म्हणता घाबरत नाही. आणि तेवढ्याच याचं पोरग्याचं बापूस पाठोपाठ केलो. बापू शिल्याबरोबर हातात विमलचा पाकिट होता आणि लगेच मागे लपवलं. मागे लपवला आणि माका सांगता सांगू नको म्हणतो सांगू नको. म्हटलं गप रवलं. जसं याचं बापूस पुढे गेलो विचारले काय रे मग शेवटी मोठ्या तोऱ्याच सांगत होतस माझ्या बापसात सांगायचं औषध सांग मी काही घाबरत नाही. मग आता बापू शिल्याबरोबर त्याच विमलचं पाकिट तू मागे तिथे लपवलंस. तू काय सांगता माका अगे तुका माहिती नाही या विमल आता काहीतरी महाग झाला आहे. या विमल आताच मी 25 रुपये घालून दुकानात घेऊन येतलं आणि ह्याच विमल माझ्या जर बापसान बघला नसता तर अर्धा त्याच्यातला